पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल सावंतवाडी शहरात आले होते आणि शहरातल्या विविध विकास कामांची भूमिपूजनं त्यांच्या हस्ते पार पडली. 100 कोटीहून अधिक निधी एकनाथ शिंदेंनी आमच्या शहराला दिल्यामुळं शहरवासियांच्या वतीनं त्यांचा जाहीर नागरी सत्कार सावंतवाडीत करण्यात आला होता. याचबरोबर एक चांगली योजना शिंदे फडणवीस सरकार संपूर्ण महाराष्ट्रात राबवत आहे, ती म्हणजे स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. जवळजवळ 700हून अधिक असे दवाखाने हे संपूर्ण राज्यात स्थापन केले गेलेत, चालवले गेलेत आणि सुरूही होत आहेत. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते माझ्या मागे जो आपला दवाखाना दिसतोय, या दवाखान्याचा शुभारंभ, ऑनलाईन शुभारंभ सावंतवाडीमध्ये झाला. सावंतवाडी शहरात 2 ठिकाणी हे असे दवाखाने उभारण्यात येणार आहेत. सावंतवाडी नगर परिषदेचा दवाखानासुद्धा यात कार्यान्वित असणार आहे. त्यामुळे असे 3 दवाखाने शहरवासियांसाठी आपले दवाखाने ठरणार आहेत. इथे मोफत उपचार होणार आहेत. परंतु आज जेव्हा आम्ही इथे आलो किंवा इथे काही नागरिक आले सकाळपासून, शुभारंभानंतर हा दवाखाना बंद असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि आम्ही स्वतः या ठिकाणी आज पाहतोय, तर आपल्यालाही तीच परिस्थिती दिसते. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, हा दवाखाना मिलाग्रीश चर्चच्या समोर आहे. मोफत तपासणी, मोफत उपचार आणि मोफत औषधं ही या ठिकाणी मिळणार आहे. परंतु हा दवाखाना नेमका बंद का आहे? काल मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केल्यानंतर सुद्धा हा दवाखाना अजून का सुरू झालेला नाही, हा प्रश्न आम्हालाही पडला, जसा तो इथे येणाऱ्या रुग्णांना पडला तसाच. यानंतर तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा करण्यासाठी आम्ही फोन केला, परंतु त्यांनी तो फोन उचलला नाही. मीटिंगमध्ये आहे, नंतर फोन करतो असा मेसेज त्यांचा आमच्या मोबाईलवर आला. जवळच असणाऱ्या आरोग्य विभागाच्या कार्यालयात आम्ही गेलो असता तिथे तालुका वैद्यकीय अधिकारी या नव्हत्या. त्या मीटिंगसाठी ओरोसमध्ये असल्याचं समजलं. डिस्ट्रिक्ट DHOना याबाबत फोन केला. DHOना आम्ही याबाबत विचारलं असता काल ज्या आपला दवाखान्याचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांनी केला, तो दवाखाना आज का उघडला नाही किंवा आजपासून का सुरू झाला नाही, हा प्रश्न आम्ही त्यांना केला. मात्र आपण मीटिंगमध्ये आहे, आपण याच्याबद्दल चौकशी करून सांगतो असं ते म्हणाले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केल्यानंतर सुद्धा दवाखाना का सुरू झाला नाही, हा प्रश्न या निमित्ताने समोर येतोय. जी माहिती सूत्रांकडनं समोर येते किंवा जी माहिती समजते, या दवाखान्यांसाठी लागणारा डॉक्टर, नर्स किंवा एक जो स्टाफ असेल त्यांची अद्याप नियुक्ती झाली नाही अशी माहिती समजते. याबद्दल अजूनही वैद्यकीय अधिकारी किंवा DHO यांच्याकडनं कोणताही खुलासा केलेला नाही. मीटिंग संपल्यानंतर ते बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र यातनं एकच समोर येतं आहे की पूर्णपणे दवाखाना सक्षम नसताना किंवा सगळ्या नियुक्त्या झाल्या नसताना किंवा काम पूर्ण झालं नसताना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल या दवाखान्याचा शुभारंभ केला. नक्की मुख्यमंत्र्यांची दिशाभूल कोण करतं आहे, हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे. कारण काल शुभारंभ झाल्यानंतर निदान आज हे कुलूप तरी उघडणं गरजेचं होतं. एक माणूस या ठिकाणी येऊन थांबणं गरजेचं होतं. कारण काल शुभारंभ झाल्यानंतर आमच्या शहरवासियांना, आमच्या इथल्या नागरिकांना कळल्यानंतर या दवाखान्यात उपचार घेण्यासाठी काही लोक इथे सकाळी येऊन गेले आणि त्यांना हा बंद असलेला दवाखान्यावर कुलूप लावलेला आपला दवाखाना पाहायला मिळाला. खरोखर एक चांगली योजना महाराष्ट्र सरकार संपूर्ण राज्यभरात राबवतं. याच्यामुळं जी उपजिल्हा रुग्णालयं तालुका स्तरावर आहेत त्यांच्यावर येणारा ताण हा कमी होणार आहे. या माध्यमातून अनेक जे रुग्ण आहेत, जे सर्दी, ताप, खोकला असे काही रोग आहेत, यांचा जो ताण उपजिल्हा रुग्णालयावर किंवा जिल्हा रुग्णालयावर पडतो तो कमी होणार आहे. मात्र काल शुभारंभ झाल्यानंतर सुद्धा आजचा हा दवाखाना का सुरू झाला नाही, हा एक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. नक्कीच याच्याबद्दल आम्ही तालुका वैद्यकीय अधिकारी आणि DHOंना विचारलेलं आहे. ते सध्या बैठकीत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं अद्याप माहिती मिळालेली नाही. हा दवाखाना मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केल्यानंतर सुद्धा नेमका का बंद आहे, याच्याबद्दल ते काय खुलासा देत आहेत हे आपण पाहणार आहोत. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.